नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रतिभा फॅशन लेडीज टेलर या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आपण आज काय करणार आहोत, 6 वर्षाच्या मुलीचा ब्लाऊज कसा कटिंग करायचा आणि स्टिचिंग करायचा तो फुल व्हिडिओ पहा. कसा करायचा आहे ते एकदम स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. तर ज्या कोणी नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. तर सगळ्यात पहिले काय केलेलं का, माझा इथं उरलेल्या कपडामध्ये मी ब्लाऊज कटिंग करत आहे. तर सगळ्यात पहिले जो खालचा कपडा आहे तो आपण मागच्या भागासाठी ठेवणार आहोत आणि जो वरतून ठेवला आहे कपडा तो पुढच्या भागासाठी ठेवणार आहोत. तर अर्धा इंच काय केलेला आहे, डोकाय पट्टीसाठी सोडून घेतलेला आहे. त्याच्यावरती पुढचा भाग ठेवलेला आहे पहा. जो खालचा कपडा तिरगा होता तो सगळ्यात पहिले मी काय केलं आहे, सरळ करून घेतलेला आहे. आणि आपली जी काही पूर्ण उंची आहे त्यात 1 इंच शिलाई मार्जिन मिसळून मी 11.5 इंचावरती टाकलेला आहे. माझी तयार 10.5 इंच आहे, तुम्ही 11.5 इंचावरती टाकलेला आहे. तर शोल्डर टाकला आहे 4.5 इंच आणि मोंढा पण 4.5 इंच टाकलेला आहे. दीप गळ्यानुसार माप सांगत आहे पहा मी तुम्हाला. मागचा गळा आहे ना तयार 7.5 इंचाचा आहे. छोट्या मुलीचा ब्लाऊज आहे पहा. आता इथं छाती आहे 24 इंच, तर त्याचा चौथा भाग केला आहे. त्याचा चौथा भाग होतो 6 इंच, 6 इंच 24 आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आणि कंबर आहे पहा 22 इंच, त्याचं 5.5 इंच, पुढे 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन पहा. मी काय करणार आहे, पुढच्या आणि मागच्या दोन्ही भागाला टक्स देणार आहे पहा. तुम्हाला जर टक्स नको असतील तर तुम्ही ते 1 इंच मार्जिन मायनस करायचं आहे आणि जे काही तुमचं कंबरचं माप आहे त्याच्यात फक्त 1.5 इंच मार्जिन प्लस करून टाकून घ्यायचं आहे. आता आपण टक्स देणार आहोत त्याच्यासाठी काय केलं आहे, मी अर्धा इंच असं तिरकी मार्किंग करून घेतलं आहे. जेणेकरून काय होणार आहे, आपण टक्स दिल्याच्या नंतर तो आपला तिरका होणार नाही पहा. तर तेवढा कटिंग करून घ्यायचा आहे. गळा रुंदी घेतलेली आहे 2 इंच, गळा उंची घेतलेली आहे 4 इंच आणि पानगळ्याचा असा आकार देऊन घेतलेला आहे पहा. आता जे काही आपलं मार्किंग करून झालेलं आहे ते आपण कटिंग करून घेऊ. तर सगळ्यात पहिले पहा, एकदम माझ्या लक्षात नाही राहिलं तेव्हा आपलं मोंढ्याचं मार्किंग करायचं राहिलेलं आहे, आकार द्यायचा राहिलेला आहे पहा. जे काही आपण मोंढा टाकला आहे त्याचा अर्थ करायचा आहे. म्हणजे आपली फिटिंग लाईन आहे तिथं मोंढ्याचा आकार ठेवून द्यायचा आहे पहा. मागचा आणि पुढचा दोन्ही सेमच ठेवलेले आहे मी. लहान मुलीचा काही एवढं मापाचंही राहत नाही. तर काय करायचं आहे, पबबाई शिवणार आहे गोपीबाईचा. तर त्याच्याकरता मी दोन्ही बायांना एकच सेप दिलेला आहे, मोंढ्याला एकच सेप दिलेला आहे. जेव्हा तुम्ही बाही कटिंग करताना तेव्हा पण त्याला एकच सेप द्यायचा आहे पहा. शक्यतो मुलींचे ब्लाऊज ना एकदम फिटिंगमध्ये नसतात, त्याच्याकरता काही नाही, एकच जरी आकार दिला तुम्ही तरी पण चालतो. जो जो काही पानगळ्याचा आकार आहे आपला तो कटिंग करून घ्यायचा आहे. आता पानगळ्याचा आकार कटिंग करून झाल्याच्या नंतर आपण जे टक्सचं मार्किंग केलेलं आहे ना तिथं पण एक कट देऊन घ्यायचा पहा. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, जो पुढचा भाग आहे तो असं त्याला पिन लावून थोडासा साईडला करून घ्या. जेणेकरून काय होईल, आपल्या मागच्या भागाला गळ्याला आकार देण्यासाठी जागा होईल पहा. इथं 7.5 इंच तयार आहे, तर मी अर्धा इंच मार्जिन प्लस करून 8 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आणि त्याचा बॉक्स तयार करून घ्यायचा पहा. वरती 2 इंच गळा मार्जिन घेतली होती, तर खालच्या साईडला 2.25 इंच घेतलेली आहे. आणि जसा पुढच्या साईडला पानगळ्याचा आकार दिला आहे तसाच मागच्या साईडला पण पानगळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. हवं तर तुम्ही दुसरा बी आकार देऊ शकता. तुम्हाला जी डिझाईन हवी आहे ती तुम्ही तयार करू शकता. मी तर पानगळ्याचा आकार दिलेला आहे आणि तो कटिंग करून घेतलेला आहे पहा. मी हुकाय पट्टीसाठी अर्धा इंच सोडलेला आहे मागच्या साईडला. मी मागच्या साईडने हुकाय पट्टी लावणार आहे. आता जे काही आपलं कटिंग करून झालेलं आहे असतं ते आपण मेन फॅब्रिकवरती कटिंग करून घेऊ. सगळ्यात पहिले मी काय केलेलं, साडीमधला जो कपडा कटिंग केला होता ना तो 4 पदरी करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपण जास्त कटिंग केलेलं आहे ते डायरेक्ट ठेवून घ्यायचं आहे तसंच आणि कटिंग करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कटिंग करताना काय करायचं आहे, थोडंसं एक्स्ट्रा फॅब्रिक ठेवून कटिंग करायचं आहे. जेणेकरून काय होतं, आपल्याला शिलाई करायला सोपं जातं. कपडा जरी थोडाफार इकडे तिकडे झाला तरी काही वाटत नाही. आता आपलं पूर्ण कटिंग करून झालेलं आहे, आपण याची शिलाई करून घेऊ.